नमस्कार, मी भारती सहस्रबुद्धे. तुम्हा आम्हा सर्वांना समृद्ध करणारं वाचनानंदाचं पान, वाचकांचा हक्काचा आनंदाचं पान या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. पुस्तकांच्या जगातल्या मुसाफिरीला सुरुवात करूया अगदी वेगळ्या विषयावरच्या पुस्तकानं. गेल्या आठवड्यात ज्येष्ठ लेखक मधुमंगेश कर्णिक म्हणाले होते की कादंबरीत लेखक कल्पनाशक्तीनं एक वेगळं जग निर्माण करत असतो, पण बरेचदा त्यांना त्यासाठीचे विषय मात्र समाजात घडणाऱ्या घटना घडामोडीस पुरवत असतात. त्या घटना बघून मग संवेदनशील मनाचे लेखक त्यांच्या मनातलं कल्पनाचित्र रंगवत असतात. अगदी याच प्रकारची एक कादंबरी आहे लेखक मकरंद साठे यांची, मेलेल्या लेखकाच्या चौकशीचं प्रकरण, एक फिक्शन असं या कादंबरीचं नाव आहे. पॉप्युलर प्रकाशनानं ही कादंबरी प्रकाशित केली आहे. मी जेव्हा म्हणते की आपल्या समाजात घडणाऱ्या घटनांचा संदर्भ घेऊन लेखक कल्पनाचित्र रेखाटत असतो, तेव्हा हे मेलेल्या लेखकाच्या चौकशीचं प्रकरण नक्की कुठल्या घटनेचा आधार घेत आहे ते जाणून घेऊया थेट लेखक मकरंद साठे यांच्याकडूनच. मकरंदजी, खूप खूप स्वागत तुमचं आनंदाचे पानमध्ये. नमस्कार. जसं मी सुरुवातीला म्हटलं की मेलेल्या लेखकांच्या चौकशीचं प्रकरण, आणि पुन्हा कादंबरीच्या नावातच तुम्ही म्हणताय की हे एक फिक्शन आहे, तर हे कोणत्या लेखकांच्या चौकशीचं प्रकरण आहे आणि हे फिक्शन आहे असं तुम्हाला का सांगावं असं वाटलं? हे तुम्ही आता आपले हे जे वाचक आहेत ज्यांना हे नवीन पुस्तक वाचायला आवडेल त्या सगळ्यांसाठी सांगावं. त्याचं कारण असं आहे की ही कादंबरी एका थोड्या वेगळ्या पद्धतीने लिहिली गेली आहे किंवा रचली गेली आहे. सामान्यतः कादंबरीमध्ये आपल्या अशा अपेक्षा असतात की कोणी पात्र असतील, मग त्यांचे नातेसंबंध असतील, नवरा बायको असतील, प्रियकर प्रेसी असतील, मुलगा आई असतील, कोणी मित्र असतील, मित्रमैत्रिणी असतील, जे असेल ते असेल, एका कामाच्या जागचे लोक असतील, एकमेकांना बरोबर जगणारे लोक असतील, की ज्यांच्या आपापसातल्या संबंधांवरती आपण कादंबरी रचतो. त्याचा आशय अजून खोला जाणारा असू शकतो, परंतु तो नेहमी या पात्रांच्या करवी येतो. या कादंबरीमध्ये मात्र एक थोडा वेगळा फॉर्म मी हे केलेला आहे, वापरलेला आहे, आणि तो असा, त्यात पात्र नाहीत, माणसं नाहीत असं नाही, माणसं आहेत, परंतु त्यातले नातेसंबंध हे व्यक्तिगत नातेसंबंध नाहीत. ही कादंबरी जास्त करून थेट प्रकारे एका महत्वाच्या प्रश्नाला भिडते, जो अत्यंत व्यामिश्र आहे आणि ज्याचे अनेक परिप्रेक्ष्यातून ज्याचा विचार केला जाऊ शकतो. तो प्रश्न आहे मी कोण हा, आणि या मी कोण या प्रश्नाला या तो एका अर्थाने तत्वज्ञानात्मक आहे, एका अर्थाने वैज्ञानिक आहे, एका अर्थाने सामाजिक आणि राजकीय आहे, अशा अनेक अंगांनी आपण त्याला भिडू शकतो. आणि आजच्या काळात तर ते भिडणं अत्यंत आवश्यक आहे, कारण ग्लोबलायझेशनच्या नंतर खरोखर मी कोण हा प्रश्न निर्निळ्या अंगाने आपल्याला भेडसावायला लागलेला आहे. तर मला ही कादंबरी लिहित असताना असं वाटलं की मी कोण या प्रश्नाविषयी गेली शेकडो वर्ष जगातल्या अनेक संस्कृतीमध्ये अनेक प्रकारांनी विचार झालेला आहे. अनेक थोर विचारवंत, अनेक विचारसरण्या यांनी या प्रश्नाविषयी मांडणी केलेली आहे, आणि आज ही मांडणी अत्यंत कळीची हूप पाहती आहे. तर ती आपल्याला काही थेट प्रकारांनी पोचवता येईल का, विशेषतः अशा कालखंडामध्ये ज्याच्यामध्ये निर्निळ्या अस्मितांमध्ये, निर्निळ्या मीनमध्ये अत्यंत विद्वेषाचं वातावरण पसरत आहे, ते वाढतंय, जगभरात वाढतंय, ते फक्त आपल्याकडे वाढतंय असं नाही. तर त्यावेळी मी कोण या प्रश्नाला आपण जरा जास्त थेटपणाने भिडलो, जरा जास्त दाहकपणाने भिडलो, कादंबरीच्या नेहमीच्या फॉर्मच्या पलीकडे जाऊन काही करण्याचा प्रयत्न केला, आणि तो जर यशस्वी झाला, तो यशस्वी झाला की नाही हे अर्थातच वाचकांनी ठरवायचं आहे, तर कदाचित जास्त फायदा होईल. आणि त्याच्यामुळे एक शक्यता अर्थातच अशी निर्माण झाली की ज्यांना कादंबरी, नेहमीची कादंबरी वाचण्याची सराव आहे, त्यांना कदाचित ही कादंबरी आहे का नाही, हे काय प्रकरण आहे, हे हा काही लेख नाही, हा काही वैज्ञानिक लेख नाही, हा समाजवैज्ञानिक लेख नाही, पण ही कादंबरी पण वाचत नाही, तर मग मी जरी कादंबरी म्हणत असलो तरी नाही त्या वादामध्ये पुस्तक आढळण्यापेक्षा त्याला एक फिक्शन, की हे फिक्शन आहे, हे काही हा काही इतिहास सांगितलेला नाही, हे वास्तवाचं थेट मांडणी करणारा एखादा लेख नाही, ही फिक्शन आहे हे नक्की, त्याला कादंबरी म्हणायचं की नाही याचा याच्यावरती चर्चा करण्यात मला रस नाही. ज्यांना म्हणायचं असेल त्यांनी अवश्य म्हणावं, मला आवडेल. ज्यांना म्हणायचं नसेल त्यांनी केवळ एक फिक्शन, एक रचित, एक कल्पित, एक ललित म्हणून ते वाचावं. या अनुषंगाने त्याच्या मागे एक फिक्शन असं उपशीर्षक आलेलं आहे.
पण मकरंजी आपण म्हणजे अर्थात याच्यात ही कादंबरी वाचताना आपल्याला लक्षात येतं की तुम्ही जसं म्हणाले मी कोण कोहम या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा किंवा तो विचार केला जातोय त्याच्यात, पण तरीही आपल्याला म्हणजे वाचणाऱ्या प्रत्येकाला लक्षात येतं की एका सामाजिक घटनेचा संदर्भ आहे याला, तर त्याबद्दल सांगा. हो हो अगदीच. हो काय मी कोणची सुरुवात मुळामध्ये वैज्ञानिक होते मी कोण. मग मी कोण म्हटल्यानंतर मी म्हणजे काही एक इलेक्ट्रो केमिकल असा काही एंटिटी आहे का की ज्याला आपण विद्युत रासायनिक क्रिया होते कोणाच्या तरी मेंदूत अथवा हृदयात आणि एक काहीतरी होतं त्याच्या पलीकडे अस्तित्व नाही. त्याच्या पलीकडे हा प्रश्न अर्थातच जातो मी कोण हा, कारण त्याच्यात एक जिवंतपणा आहे. तो माणूस असतो किंवा जिवंत व्यक्ती प्राणी असते की ज्यांना स्वतःचं म्हणून जाणीव असते. त्याच्या पलीकडचा टप्पा येतो तो म्हणजे आपल्याला जाणीव असते. माणूस म्हणून आपल्याला जाणीव असते. जाणीव असली की आपल्याला स्वातंत्र्य असतं. स्वातंत्र्य असलं की आपण काही कृती करतो, आपण काही विचार करतो, आपण स्वतः कर्ता बनतो आणि आपलं भवताल बदलतो. आपल्या अनुषंगाने भवताल बदलतो. एका बाजूला हे झालं एका व्यक्तीचं स्वातंत्र्य. हे निश्चितच कुठल्या तरी इलेक्ट्रोकेमिकल रिॲक्शनच्या पलीकडे जाणारी गोष्ट असते, कारण त्याच्यामध्ये स्मृती येते, मीच सातत्य येतं. अगदी लहान वयापासून ते काय 90व्या वर्षीपर्यंत जगणारा माणूस एकच असतो. त्याच्या स्मृती असतात. तो जरी बदलत गेला, त्याचे विचार बदलत गेले, तरी आपण त्याला तीच व्यक्ती मानत असतो. दुसरीकडे अनेक विचारसरण्या आणि अनेक विचारवंतही असं मानतात आणि त्याही मांडणीमध्ये मोठ्या प्रमाणात तथ्य आहे की हा जो मी आहे त्याची वागणूक आहे, त्याचा विचार आहे, त्याच्या मनात येणाऱ्या भावना आहेत, या सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये तो ज्या समाजामध्ये जगतो वावरतो ज्या संस्कृतीत वाढतो त्यातून निर्माण होतात. म्हणजे हा जो मी आहे हा एक स्ट्रक्चर्ड आहे, हे एक रचित आहे, हे त्या मीच्या हातामध्ये संपूर्ण नाही. त्याच्यामुळे एकीकडे मीचं हे स्वातंत्र्य, त्याचं त्याला असणारं मी करता आहे ही असणारी भावना आणि दुसरीकडे समाज त्याला घडवत असणं, याच्यामध्ये जो एक कायमस्वरूपी तणाव असतो त्या तणावावरच अनेक अस्तित्ववादी विचारवंत आणि अनेक विचार सरण्या की आधी माणूस येतो का आधी समाज येतो, आधी समाज येतो का आधी माणूस येतो, इत्यादी निर्णया बाबी आपण पाहत असतो आणि घडत असतात. या घडणीतून एक गोष्ट अशी होताना दिसते की त्यातून काही अस्मिता तयार होतात आणि या अस्मिता मग आजच्या घटकेला विशेषतः जेव्हा जागतिकीकरण होऊन अनेक संस्कृत्यातून आलेली माणसं एका ठिकाणी आलेली आहेत किंवा फार मोठ्या व्यामिश भारतासारख्या व्यामिश्र इतिहासातून तयार झालेल्या समाजामध्ये ही माणसं जगत आहेत, तो समाज त्यांना घडवतो आहे आणि शिवाय ते करता होण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यावेळेला व्यक्ती व्यक्तींमधल्या संबंधांमध्ये अत्यंत व्यामिश्र अशा गुंतागुंती होत आहेत आणि त्याच्यातून विद्वेष वाढीला लागतो आहे. त्यातून विशेषतः अशा व्यक्ती ज्या स्वतःला अभिव्यक्त करत असतात, जाणीवेचं हे फार मोठं कर्तृत्व आहे की काही व्यक्ती सगळ्याच व्यक्ती करतात स्वतःला अभिव्यक्त बोलण्यातून वागण्यातून बॉडी लँग्वेजमधून, परंतु लेखक किंवा कलावंत काही कलाकृती तयार करून एक जवळजवळ प्रतिसृष्टी तयार करून एक वेगळी जाणीव तयार करत असतात. त्यावेळी मग हे लिखाण ही अभिव्यक्ती समाजाकडून मान्य होते का नाही आणि समाजाकडून मान्य झाली नाही तर त्या लेखकावरती काय काय होत असतं, त्या लेखकांनी लेखकाला तो जे म्हणत असेल तो अथवा ती त्याला समाजाने मान्य करायचं का नाही करायचं, याच्यामध्ये पहिल्यापासूनच लेखकावरती फार प्रमाणात दबाव येताना आपल्याला गेली अनेक वर्ष अनेक शतक अगदी प्लेटोपासून लोकांनी नाटककारांना बॅन केलेलं आहे, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये गेल्या 18 वर्षांमध्ये आपल्याला असं होताना दिसतं की हे फार मोठ्या प्रमाणात वाढते. अनेक ग्रुप्सकडून अत्यंत मवाळ समजल्या जाणाऱ्या ग्रुप्सकडूनही हे काही फक्त अतिरेकी किंवा मूलतत्ववादी संघटनांकडून होत नाही तर कोणीही माझ्या भावना भडकल्या आणि म्हणून मारामारी करायला उठतो आणि सरकार त्या संबंधात काही करू इच्छित नाही अथवा करत नाही किंवा अनेकदा निदान गेल्या काही वर्षात तर अशा संघटनांना सरकार पाठबळच देताना आपल्याला आढळतं. या अशा एका प्रकरणामध्ये 2015 साली पेरुमन मुरुगन नावाच्या एका तामिळ लेखकानं त्याच्यावरती इतके हल्ले झाले आणि इतका त्याला त्रास दिला गेला की त्यांनी असं शेवटी डिक्लेअर केलं मी मेलो. याचा अर्थ तो मरत नाही ऍक्च्युली, तो लेखक म्हणून मेला असा त्याचा अर्थ. आणि तो म्हणतो मी आता अभिव्यक्ती भारतामध्ये झालेली घटना आहे.
हो अर्थात अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतो आपण, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य नाही म्हणून लेखन बंद असा तो अर्थ होता ना त्याचा? हो हा हा हो असा त्याचा अर्थ होतो की विचार स्वातंत्र्य नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही. तर मग या कादंबरीची सुरुवातच अशी होते की एका क्षणी एका दिवशी महाराष्ट्रातले 137 लेखक असं डिक्लेअर करतात की मी मेलो याचा अर्थ मी आता लिखाण करणार नाही. आणि असं त्या दिवशी फक्त महाराष्ट्रात होतं असं नाही तर भारतात होतं, भारतातच नाही तर जगात एका दिवशी अनेक लेखक असं डिक्लेअर करतात की मी मेलो, मी याच्या पुढे लिखाण करणार नाही. म्हणजे माणसाची अभिव्यक्ती थांबली, माणसाचं एकमेकांमधलं कम्युनिकेशन थांबलं, माणसाचा एका अर्थाने विचार थांबला, वैचारिक देवाणघेवाण थांबली. आता ह्याविषयी काय करायचं हे समाज आणि सरकार कशा पद्धतीने त्याला हँडल करतात, हे लेखक त्याला कशा पद्धतीने सामोरे जातात, लेखकाचं लिखाण किंवा अभिव्यक्ती थांबवणं म्हणजे नक्की काय, लेखक असणं म्हणजे नक्की काय. आपण वाण्याच्या सामानाची यादी पण करतो, वाण्याच्या सामानाची यादी करणाऱ्या माणसाला लेखक म्हणायचं का? लेखक नक्की कुणाला म्हणायचं, त्याच्या जबाबदाऱ्या काय असतात? आणि मग एक जेव्हा एखाद्या लेखकाला बाद केलं जातं किंवा त्याला बॅन केलं जातं किंवा त्याच्यावर हल्ले केले जातात त्यावेळेला एक थोडा दावा असा असतो की आम्ही बरोबर आहोत, तुम्ही चूक आहात, आम्ही नॉर्मल आहोत, तुम्ही ॲबनॉर्मल आहात. तर समाजामध्ये कोणाला चूक, कोणाला बरोबर, कोणी आणि कसं ठरवायचं, कोणाला नॉर्मल आणि कोणाला ॲबनॉर्मल कसं ठरवायचं, कोणाला तरी ॲबनॉर्मल म्हणून त्याला वेडं कसं ठरवायचं किंवा कसं ठरवलं जातं, त्याच्यासाठी वेड्याच्या इस्पितळाच्या संस्था कशा बनवल्या जातात, तुरुंग कसे बनवले जातात आणि त्याला लेखकांनी कशा पद्धतीने सामोरं जायचं, लेखक ज्या ठिकाणी अभिव्यक्ती करू शकत नाही असं समाजाचं काय होतं, तो समाज नॉर्मल नॉर्मल आपण ज्याला म्हणतो त्या नॉर्मलशी तुरतो का तीच ॲबनॉर्मिलिटी आहे, अशा पद्धतीच्या प्रश्नांना ही कादंबरी भिडण्याचा प्रयत्न करते. मकरांजी आता खरं तर तुम्ही थोडासा म्हणजे मी ज्याची वाट बघत होती की तुम्ही सांगाल की नक्की याच्यात काय आहे कादंबरीत त्याची सुरुवात केलेली आहे, तर मला वाचताना लक्षात येतं की ते जे आम्ही मेलो असं जाहीर करणारे महाराष्ट्रातले लेखक आहेत त्यांचे जे एकदा मेलो म्हणून जाहीर केल्यानंतरचे दिवस तुम्ही एक एक दिवस वर्णन केलेलं आहे आणि त्यात विनोद म्हणणार नाही मी, विनोद निर्मिती होते असं म्हणणार नाही, पण काही भन्नाट किस्से घडतात त्यांच्या आयुष्यातले. तर हे जे अर्थात आपण म्हणतोच की तुमच्यासारखे लेखक हे तुमच्या म्हणजे कल्पनाशक्तीने एक नवीन जग निर्माण करत असतात, पण हे त्या जे लेखकांचं आयुष्य होतं ते असं म्हणजे तुमच्या मनात आलं होतं की लिहिता लिहिता सुचत गेलं तुम्हाला ते? नाही, आणि लिहिता लिहिता सुचत त्यातले डिटेल्स जातात, म्हणजे त्यातल्या ज्या मूळ कल्पना असतात, ठोस कल्पना असतात, त्या पहिल्यापासून होत्या. जसं ॲबनॉर्मल कोणाला म्हणायचं, नॉर्मल कोणाला म्हणायचं, ही मूळ कल्पना म्हटल्यानंतर आपण कोणाकोणाला ॲबनॉर्मल म्हणू शकतो, आपण अगदी सहज कोणाला तरी म्हणतो हा माणूस ॲबनॉर्मल आहे किंवा याच्यात थोडी ॲबनॉर्मलिटी आहे. आता हे पॉलिटिकली करेक्ट होत नाही, मग आपण त्याला काहीतरी वेगळे शब्द उपयोजतो, पण आपल्याला म्हणायचं हेच असतं की हा ॲबनॉर्मल नाही, तो नॉर्मल नाही आहे, त्याला हे करता येणार नाही, कारण तो लंगडा आहे म्हणा किंवा त्याला डोळ्याला काही अडचण आहे म्हणा किंवा त्याला काही मेंदूमध्ये काही विकार आहे म्हणा. पण जेव्हा ही ॲबनॉर्मलिटी सामाजिक राजकीय बाबतीमध्ये चर्चिली जाते तेव्हा मग ती आपण एका वेगळ्याच परिप्रेक्ष्यातून त्याच्याकडे पाहायला लागतो. ती शारीरिक ॲबनॉर्मलिटी नाही तर ती मानसिक ॲबनॉर्मलिटी आहे, किंवा मानसिकपेक्षा सुद्धा ती सामाजिक राजकीय ॲबनॉर्मलिटी आहे, किंवा तत्वज्ञानात्मक ॲबनॉर्मलिटी आहे. आणि मग कुठला समाज कशा पद्धतीने जगतो, म्हणजे फार चमत्कारिक पद्धतीने समाज जगू शकतात किंवा सामाजिक धारणा असू शकतात. आपण ज्याला ही अगदी योग्य सामाजिक धारणा आहे असं समजतो, ती सामाजिक धारणा कदाचित दुसऱ्या समाजामध्ये अत्यंत अयोग्य मानली जात असेल. म्हणजे युरोपियन समाज पटकन हस्तांदोलन करतात, आपण इतकं पटकन हस्तांदोलन करत नाही, आपण नमस्कार करतो. आता आपल्या हे एकमेकांना माहिती झालंय म्हणून, परंतु जेव्हा माहिती नव्हतं तेव्हा ते कदाचित अग्रेसिव्ह वाटू शकतं यातली एखादी क्रिया. हे जर तुम्ही अजून थोडं तत्वज्ञानात्मक पातळीवर खोलात नेलं तर एखादा समाज निरनिराळ्या पद्धतीने, म्हणजे इव्हन टेक्नॉलॉजिकली एखादा समाज मोबाईल वापरायला नाकारतो, किंवा एखादा समाज असा आहे की ज्या ठिकाणी ते मुलं व्हायला नकार देतात, कारण ते त्यांचं असं म्हणणं असतं की आम्हाला जन्माला घालत असताना आई वडिलांनी आम्हाला विचारलं नाही आणि आम्हाला न विचारता आम्हाला जन्माला घातलेलं आहे.
आणि हे मी हे केवळ माझ्या कल्पनेतून आलेलं नाही, असे खटले ऍक्च्युअली कोर्टात झालेले आहेत, भारतात सुद्धा झाले आहेत, की माझ्या आई वडिलांनी मला न विचारता जन्माला घातलं, माझ्या अधिकारावरचा हा घाला आहे. एखाद्या समाजात जर असंच रुजलं तर कोणी जन्मालाच मूल घालणार नाही, मग आपण त्यांना ऍबनॉर्मल म्हणणार, ते आपल्याला ऍबनॉर्मल म्हणणार. तर अशा निर्णाळ्या समाजांची त्या पुस्तकामध्ये कल्पना केलेली आहे की एका समाजामध्ये आरसाच नाही, एका समाजामध्ये ते स्वतःचं चित्र पाहू शकत नाहीत, वगैरे वगैरे वगैरे. आणि मग अशा आणि काही समाज तर उघड उघड राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या आपल्यापेक्षा वेगळे आहेत, की जे आपल्याला ॲबनॉर्मल समजतात आपण त्यांना ॲबनॉर्मल समजतो. एक संस्थेमध्ये या लेखकांना ठेवलं जातं, सरकार त्यांना एका संस्थेमध्ये ठेवतं, कारण सरकारला कळत नाही, कारण त्यांचं लिखाण उघडं करणं तर पॉलिटिकली परवडणारं नाही. पण त्यांना एका वेळी एवढ्या एखाद्या लेखकाला तुम्ही बाद करू शकता, तुरुंगात टाकू शकता, एडिशन लॉ लावू शकता, सगळ्याच लेखकांना केलं तर तो फार त्रासदायक. म्हणजे ते सरकार लोकशाही सरकारसाठी सुद्धा ती झेपणारी गोष्ट नसते, असा तिढा सरकारसमोर असतो. त्यावेळेला ते हा प्रयत्न करतात की अशा निर्णाळ्या गावात त्या लेखकांना न्यायचं, त्यांना त्या गावाला एक्सपोज करायचं, त्या गावाला लेखकांच्या कल्पनांना एक्सपोज करायचं इन ए लिमिटेड वे, म्हणजे त्यांच्या अंगामध्ये औषध टोचून आपल्याला हवं तेवढ्या वेळ त्यांना जागं ठेवून, अशा अत्यंत क्रूर पद्धतीने ते केलं जातं सगळं. आणि प्रत्येक गावामध्ये या लेखकांना तुम्ही ॲबनॉर्मल आहात, तुम्ही ॲबनॉर्मल आहात, तुम्ही ॲबनॉर्मल आहात असं ठरवलं जातं. आणि मग शेवटच्या दिवशी त्यांना आपल्या आज जगामध्ये, भारतातल्या आत्ताच्या महाराष्ट्रातल्या एखाद्या शहरातल्या जगामध्ये आणलं जातं. तोपर्यंत इतके विभ्रम हे झालेले असतात सगळे सामाजिक राजकीय तत्वज्ञानात्मक चिंतनात्मक, की त्यांची मनस्थिती किंवा मनोवस्था अशी आलेली असते की इथला समाजसुद्धा त्यांना ॲबनॉर्मल ठरवतो. आता कोण ॲबनॉर्मल, नक्की फुको सारख्या विचारवंतांनी तर याच्यावरती खूप काम केलेलं आहे की ॲबनॉर्मलिटी नक्की कशाना म्हणायचा. हा शब्दच अत्यंत धोकादायक आहे, कारण तो जेव्हा राजकीय दृष्ट्या वापरला जातो, सामाजिक दृष्ट्या वापरला जातो, एखाद्या माणसाला काही कारणांनी मेंदूला विकार झाला त्याला मदत म्हणून आपण हा शब्द वापरणं, आणि राजकीय दृष्ट्या एखाद्याला ॲबनॉर्मल ठरवणं, तू आमच्यातला नाही, तू आमच्यातला नाही की तू बाद, म्हणजे एखाद्या मेजॉरिटीने, म्हणजे एखाद्या 100 लोकांच्या समाजातल्या 90% लोकांनी असं ठरवलं की उरलेल्या 10% लोकांच्या जीवनाला अर्थ नाही, त्यांची जगण्याची पद्धत चुकीची आहे, चुकीचीच नव्हे तर ॲबनॉर्मल आहे, हे अत्यंत भयानक वास्तव जे आत्ताच्या समाजामध्ये जगभर आपल्याला होताना दिसत आहे ते मांडण्याचा. आणि शिवाय त्यात ते लेखक असल्यामुळे ते क्रिएटिव्ह आहेत, ते एक प्रतिसृष्टी निर्माण करून पाहत आहेत, आणि त्यांचा आवाज जेव्हा दाबला जातो तेव्हा समाजातली विचाराचं अभिसरणच थांबतं, या अनुषंगाने त्या कादंबरीची मांडणी आहे. खरं तर मकरंजी, तुम्ही म्हणता आहात की हे एक फिक्शन आहे या पुस्तकातही लिहिलेलं आहे, मात्र हे वाचत असताना आमचं अर्थात मनोरंजन झालं, कारण तुम्ही ती जी नवीन वेगळी सृष्टी निर्माण केली, वेगळं जग, त्या लेखकांचं आयुष्य त्याच्यात चित्रित केलं, वर्णन केलं, तेही वाचताना आनंद झाला. मात्र तुम्ही आत्ताची जी समाजव्यवस्था आहे त्यावर जे भाष्य केलं, आणि पुन्हा तो महत्त्वाचा प्रश्न आहेच की मी कोण, आम्ही कोण, हा याच्यावर जे चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सगळंच माझ्या मते खूप महत्त्वाचं आहे. आणि मला खात्री आहे की वाचकांनाही हे वाचून पुन्हा एकदा विचार करतील ते लोक की काय नक्की चाललेलं आहे, आपल्या आजूबाजूला काय घडतं, आपण काय करतोय. आणि आजच्या गप्पांमधूनही खरं सांगायचं तर खूप महत्त्वाच्या गप्पा झाल्या आपल्या, आणि या गप्पांमधनं सुद्धा अनेक गोष्टींना आपण स्पर्श केला. तेव्हा या पुस्तकाच्या पुढच्या प्रवासासाठी, तुमच्या लेखनाच्या प्रवासासाठी तुम्हाला शुभेच्छा, आणि आज गप्पा मारल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, मला बोलवल्याबद्दल आपले मनापासून आभार, धन्यवाद. तर आजूबाजूच्या घटनांनी व्यथित होऊन लेखकांना आपण मेलो असं जाहीर केलं, त्या घटनेचा संदर्भ घेत अतिशय भन्नाट थोडंसं तिरकस भाष्य म्हणजे ही कादंबरी. ही आपलं मनोरंजन तर करतेच, पण त्याचबरोबर विचार करायलाही भाग पाडते. या कादंबरीनंतर आता वळूया सध्याच्या एका महत्त्वाच्या आत्मकथनाकडे. विदर्भातल्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अरुणा सबाने यांचं नाव आपल्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल. त्यांचं स्त्रियांसाठीचं काम आपल्याला ठाऊक आहेच, पण एक संवेदनशील लेखिका म्हणूनही त्या परिचित आहेत. नुकतंच त्यांचं आत्मकथन प्रकाशित झालं आहे, सूर्य घेणारी मी, एका कार्यकर्तीचं आत्मकथन. ही त्यांच्या संघर्षाची कथा तर आहेच, पण तो संघर्ष करत यशस्वी जीवन जगण्याचीही कथा आहे. तेव्हा त्यांच्या या आत्मकथनाबद्दल जाणून घेऊया ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अरुणा सबाने यांच्याकडूनच.
नमस्कार, मी अरुणा सबाने सूर्य गिळणारी मी या आत्मचरित्रावर आज मला बोलायचं आहे, तुमच्याशी संवाद साधायचा आहे. आत्मचरित्र का लिहायचं, का लिहिलं, मी तरी किमान का लिहिलं, हा प्रश्न माझा मलाच पडला. आणि माझंच उत्तर मला असं मिळालं की सामान्यतः अनेक स्त्रियांच्या पेक्षा माझं आयुष्य हे फार हटके आहे. फार वेगवेगळे अनुभव मी एकाच आयुष्यात घेतले. एका श्रीमंत घरात जन्माला आले, सुखी बालपण गेलं, प्रेमामध्ये पडले, सगळे प्रेमात पडतात तशी मीही पडले. प्रेमाचं रूपांतर अर्थातच विवाहात होतं तसं माझंही झालं. मी चळवळीतली, पुरोगामी विचारांची, फुले शाहू आंबेडकरी, पहिल्यापासनं बोलणारी, भाषणं देणारी, लिहिणारी, वयाच्या 17-18 वर्षापासनं लोकमतसारख्या किंवा नागपूर पत्रिकेसारख्या पेपरमधनं माझं लेखन प्रसिद्ध होणारी, त्यामुळे मला अशाच पद्धतीने आवडणाऱ्या मुलाच्या प्रेमात मी पडले. तो मुलगाही त्यावेळी पुरोगामी होता, पण दुर्दैवानं नंतर आमचं लग्न फारसं काही टिकलं नाही. प्रचंड भांडणं वाढलीत, मतमतांतरे खूप झालीत. ज्या गोष्टी माझ्यामध्ये आहेत आणि ज्या उत्तम आहे असं माझ्या प्रियकराला वाटायचं, तो मात्र लग्नानंतर पूर्णतः बदलला. हळूहळू त्याचं रूपांतर पूर्णपणे एका टिपिकल नवऱ्यामध्ये झालं. म्हणजे ज्या पुरोगामी विचारांच्या तरुणाला मी ओळखत होते, तो तरुण जणू हरवूनच गेला होता. आणि त्या विवाहामध्ये भांडणं मतमतांतरे नंतर इतकी वाढली की तो संसार कसा रेटायचा हाही प्रश्नच होता. तरीही मुलं झालीत आणि मुलांसाठी म्हणून मी तिथे एक एक दिवस काढत होते. माझ्या सगळ्याच कामांवर बंधनं यायला लागली, पण घरात बसून मी वाचन मात्र करत राहिले. पण चळवळीसाठी माझं मन दुखायचं, चळवळ माझी मला सतत हाकारत राहायची. कारण वयाच्या 17 वर्षी मी बलात्कार विरोधी मोर्चामध्ये सहभागी झाले होते. 18 वर्षी मी हुंडाविरोधी चळवळीमध्ये ज्या रूपाताई कुलकर्णींनी 8 युवतींना घेऊन मोर्चा काढला, त्या 8 युवतींमध्ये मी एक होते. घरचं वातावरण तेच होतं. माझ्या घरी राजकारण आणि समाजकारण, माझा भाऊ राजकारणात होता, आई फार सामाजिक जाणीवेनं जगणारी होती. जरी शेतकरी कुटुंबात आम्ही जन्माला आलो, तरी शेतकरी कुटुंबातलंही उत्तम वातावरण आमच्या घरात होतं. त्यांनी पुरोगामी हा शब्द कधीही उच्चारला नाही, पण सगळं वातावरण तेच होतं. येणारे जाणारे घरात खूप असायचे, वेगवेगळे विषय सतत आमच्या कानावर पडायचे. राजकारणातली दिग्गज असो की साहित्यातली दिग्गज असो, सगळी मंडळी यायची. सुरेश भटांना मी लहानपणीच पाहिलेलं. अशा वातावरणातून येऊन एकदम आपण ज्याच्यावर प्रेम करतो तोही काहीतरी वेगळाच निघतो, पण तरीही मुलांसाठी आईला जगावं लागतं. दुसरं असं होतं माझं की माझ्या आईनी तिच्या आयुष्यात खूप दुःख पाहिली होती. माझे वडील मी अतिशय लहान असताना 8 असताना गेले. माझी तरुण 3 भावंड आणि 1 बहीण गेली. म्हणजे आईच्या आयुष्यात प्रचंड दुःख होती. आपलं पुन्हा एक दुःख तिच्या झोळीमध्ये टाकू नये ही माझी मनोमन इच्छा होती. आणि संसार सगळ्यांनाच हवा असतो, मुलं बाळ असतात, मुलांना आई आणि वडील दोघंही प्रिय असतात, असायला हवी. एक संपूर्ण कुटुंब आपल्या मुलांना मिळायला पाहिजे. त्यामुळे एक एक वर्ष मी ढकलत होते, आता नाही उद्या, आज नाही उद्या, चांगलं होईल, काहीतरी सुधारणा होतील या अपेक्षेनं मी जगत होते. परंतु एक क्षण असा आला जवळजवळ 17 की मला असं वाटलं की नाही, आताही जर मी इथे थांबले तर माझा मृत्यू निश्चित आहे. म्हणजे तोपर्यंत माझ्यावरच्या अन्याय अत्याचाराचं टोक इथपर्यंत गेलेलं होतं. मी प्रचंड मार खाल्लेला होता, अवहेलना सहन केली, सतत तू 200 कमावण्याच्या लायकीची नाहीस असं टोमणे मी ऐकत होते. तर ही सगळी पार्श्वभूमी आणि नंतर माझं घर सोडणं. घर मी अंगावरच्या वस्त्रानिशी सोडलं, जे लिटररी अंगावरच्या वस्त्रानिशी. असे सगळे अनुभव. मग त्यानंतर मी आईच्या घरी जरी गेले तरी आईच्या आधारानं राहायचं नाही हे माझं नक्की झालं होतं. वर्ध्याला मी 2-3 महिने राहिले, मानसिक स्वास्थ्य थोडं बिघडलेलं होतं, ते जागेवर आणलं आणि परत नागपूरमध्ये येऊन नोकरी शोधली. नोकरीमध्ये 3 मुलांचं आणि माझं भागणार नव्हतं, त्यामुळे छोट्या छोट्या नोकऱ्या तर मी केल्याच केल्या, पण छोटे छोटे उद्योगधंदे केले. ते कसे तर मी चिवडा विकला,
मी बोरकूट विकलं, मी शिके काही विकली, पापड विकलेत, यातूनही काही भागणार नाही हेही मला माहिती होतं. त्यानंतर मग माझ्या डोक्यात आलं की आपण एक छोटासा फ्लॅट घ्यायचा भाड्याने. तोपर्यंत मी 200 स्क्वेअर फीटच्या खोलीमध्ये आम्ही राहायचो. तो सोडून आपण एका फ्लॅटमध्ये राहूया आणि 4 मुली पेईंग गेस्ट म्हणून ठेवूया असं माझ्या डोक्यात आलं. आणि त्याप्रमाणे नियोजन करून मी एक फ्लॅट भाड्याने घेतला आणि मुलींना पेईंग गेस्ट ठेवलं. त्यातून मला असं सुचलं की आता आपण वसतिगृह करूया. वसतिगृह म्हणजे मोठा आवाका, मोठा पसारा. त्यासाठी लोन कोण देणार? आपल्याजवळ तर काहीच नाही आहे. मॉर्गेज द्यावं लागतं बँकेत. पण ओळखीच्या एका बँकेमध्ये गेले, त्यांना सांगितलं की मला हे असं असं करायचं आहे. त्यांनी मला विचारलं की तुमच्याजवळ मॉर्गेज काय आहे? मी म्हटलं अरुणा सबाने हेच एक नाव माझ्याजवळ मॉर्गेज आहे. हो, तोपर्यंत मी माझ्या सासरचं नाव, माझ्या नवऱ्याचं नाव सोडलेलं होतं. कारण ज्या नवऱ्यालाच आपण सोडलं, ज्याची एक पैसाही पोटगी म्हणून घेतली नाही, त्याचं नाव तरी का लावायचं? माझं हे अरुणा सबाने माझ्या आईवडिलांनी मला दिलेलं नाव, ज्या नावाचं मला फार भूषण आहे, ते नावच मी मला स्वीकारलं. ते नावच मी माझ्या नावापुढे आडनाव लावायला लागले. पुढे तर माझ्या मुलांनी, माझ्या मुलींनी माझं नाव तिच्या नावापुढे लावलं. म्हणजे हे 1996-97 तिनं केलं. पियुषा अरुणा सबाने, समीक्षा अरुणा सबाने अशी त्यांची नावं. हे सगळं या पुस्तकात आहे. म्हणजे मी का आत्मचरित्र लिहिलं, तर ही अशी वळणं माझ्या आयुष्याला आली. छोटे छोटे उद्योग करत करत एक स्त्री घर सोडलेली, एकदा चिवडा विकते आणि लगेच 6 महिन्यामध्ये एक वसतिगृह सुरू करू शकते. 1 लाख तिला बँकेचं लोन मिळाल्यामुळे या 1 लाखाचं उत्तम नियोजन मी करू शकले. म्हणजे स्त्रीला जात्याच नियोजन माहिती असतं. बिघडलेली पुरणपोळी स्त्रीच दुरुस्त करू शकते की नाही? बिघडलेले कपडे टेलर ती बरोबर शिवते की नाही? बिघडलेलं काम. अशा पद्धतीनं मी माझे एक एक उद्योग वाढवत गेले. तो संघर्ष याच्यामध्ये आहे. आयुष्यात नवऱ्यासोबत राहतानाचा संघर्ष आहे, घर सोडल्यानंतरचा संघर्ष आहे, आणि वसतिगृहाच्या नंतर मी मासिक काढलं, आकांक्षा मासिक काढलं. कारण मला चळवळ स्वस्थ बसू देत नव्हती. माहेर नावाची संस्था काढली, स्त्रियांसाठी काम करते, सतत स्त्रियांसाठी काम करते. परित्यक्त महिला असो की कुठलाही वंचित घटक असो, त्या महिलेला जर रात्री 12 वाजता 2 वाजता स्वतःचं घर सोडायचं असेल तर ती जाईल कुठे? मला एक माझ्या आईनं आधार दिला, पण अनेक मुलींना हाही आधार मिळत नाही. माहेरचे लोक सुद्धा म्हणतात की नाही, नवऱ्याचं घर सोडून तू इथे आली आहेस, तुला इथे थारा मिळत नाही. अशा वेळी त्या मुलींनी काय करायचं? तर त्यासाठी आम्ही माहेर नावाची संस्था स्थापन केली. मुलींना तात्पुरती का होईना पण ओसरी देतो, तात्पुरतं का होईना तिचं पोट भरण्याचा प्रयत्न करतो, आणि तिला तिच्या मात्र पायावर उभं राहण्याचा, उभं करण्याचा प्रयत्न तिच्यासोबत आम्ही करतो, तिला सहकार्य करतो. कुणीही बसून खाऊ नये या मताची मी आहे. हे सगळं करत असताना मी पाण्याच्या संदर्भात काम केलं. पर्यावरण, शेतकऱ्याची मुलगी होते त्यामुळे पाण्याचे प्रॉब्लेम काय आहे मला माहिती होतं. त्यामुळे मी हा विचार करत होते की पाणी वाया घालवू नका, वाया घालवू नका, असं गव्हर्नमेंट ऑफिसर्स आणि सोशल वर्करनी सांगून होणार नाही. यांना आपण जर का साहित्यिक सोबत घेऊन जर सांगण्याचा प्रयत्न केला, तर या कल्पनेतून मी जलसाहित्य संमेलनाची निर्मिती केली. नागपूरमध्ये 2002 भारतातलं पहिलं जलसाहित्य संमेलन घेतलं, ज्यासाठी जपाननी त्यांच्या 3rd World Water Conference मला बोलवलं. त्याचे अनुभव यात आहे. वेश्यांसाठी मी काम करते. वेश्यांसाठी काम करत असताना काय अडचणी आल्या ते यात आहे. एकदा मी मुंबईला व्हीटी स्टेशनवर त्या वेश्यांसोबत चर्चा करत होते, गप्पा मारत होते, उभं होतो आम्ही. पोलीस आले, त्यांची धाड आली आणि त्या सगळ्या बायांसोबत मलाही त्यांनी त्या लॉरीमध्ये बसवून पोलीस स्टेशनला घेऊन गेले. नंतर पोलीस इन्स्पेक्टरच्या लक्षात आलं की अरे आपली काहीतरी गडबड झाली आहे, ते सोडलं त्यांनी वगैरे वगैरे हा भाग. पण हे जे छान खुसखुशीत असे अनुभव आहे, एक स्त्री आयुष्यात काय करू शकत नाही? अगदी 200 रुपये कमावण्याची अक्कल नाही असं ऐकणारी स्त्री आयुष्यामध्ये वसतिगृह काढू शकते, प्रकाशन व्यवसाय निर्माण करू शकते. 15 वर्षात 225,000 पर्यंत पुस्तकं मी प्रकाशित केलेली आहे. गेल्या 24 वर्षांपासून मी महिलांच्या समस्यांना वाहिलेले आकांक्षा मासिक
चालवते आहे, असे अनेक विविध प्रकारचे उपक्रम मी जे जे काही केले आणि हे सगळे करत असताना मला जे काही समाजातून चांगले वाईट अनुभव आले, वाईट कमी आले पण चांगले जास्त आले. खूपदा आपण असा विचार करतो उगाचच की आगीतून निघून फुफाट्यात कोण जाईल, पण मला माझ्या संदर्भात बोलाल तर मला घरातच आग होती, बाहेर माझ्यासाठी खूप छान मला लोक मिळाले, मित्रमैत्रिणी भेटल्या, माझ्या आईनी माझ्या मुलांनी मला सतत सपोर्ट केला. हे जे आत्मचरित्र आहे ना सूर्य गिळणारी मी, हे केवळ माझ्या एकटीचं आत्मचरित्र नाही, हे माझ्या मुलांचंही आत्मचरित्र आहे. माझ्यासोबत मुलंही ढवळून निघाली, त्यांचं बालपण करपून गेलं, त्यांच्याही वाट्याला एक असा विचित्र विद्रूप आणि असा विचित्र माणूस आला की त्यामुळे त्यांचं बालपण काळवंडलं, त्यांच्या पूर्ण आयुष्यावर त्याचे चांगले वाईट परिणाम झाले, त्याचंही लेखाजोखा यात मांडलेला आहे. अशा अनेक पद्धतीनं याच्यामध्ये वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. एक आहेच की स्त्रीनं मनावर घेतलं तर ती काहीही करू शकते, हा महत्त्वाचा मुद्दा या पुस्तकातून मला समाजासमोर अधोरेखित करायचा होता. आणि स्त्रियांवर प्रचंड प्रमाणामध्ये जे अत्याचार होतात ते कमी करण्यासाठी खुद्द पुरुषांनी काय केलं पाहिजे, म्हणजे बलात्कार होतात हे आपण बोलतो पण ते कसे कमी होतील, फक्त पोलिसांनी राजकारण्यांनी स्त्रियांनी त्याच्यासाठी काही करावं असं नाही, तर पुरुषांनी काय केलं पाहिजे या संदर्भातही मी पुरुषांसोबत यात हितगुज केलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या पद्धतीनी हे आत्मचरित्र लोकांना खूप आवडतं आहे, रोज मला दोन तीन त्याच्यावर प्रतिक्रिया येतात. तीनच महिन्यामध्ये याला प्रचंड इतकं ते पोचलेलं आहे की कानाकोपऱ्यातून माझ्यापर्यंत प्रतिसाद येतो आहे. तुम्हा सगळ्यांनाही हे आत्मचरित्र नक्की आवडेल, कारण सूर्य गिळणारी मी हे टायटलच खूप वेगळं आहे असे सगळेच मला सांगत असतात. नमस्कार. मनोविकास प्रकाशनानं प्रकाशित केलेलं हे आत्मकथन समाजातल्या प्रत्येक घटकानं वाचलंच पाहिजे असं आहे. सुन्न करणारी कथा सांगणाऱ्या या आत्मकथनानंतर वळूया माझी शिफारस या आपल्या विशेष सदराकडे. ABP माझाचे मुख्य संपादक राजीव खांडेकर आज कुठल्या पुस्तकाची शिफारस करतायत ते पाहूया. नमस्कार. माझी शिफारसमध्ये आज जरा वेगळी पुस्तकं मी घेऊन आलो आहे. दिवस सुट्टीचे आहेत, घरामध्ये मुलं आहेत आणि अशा वेळेला त्यांच्या हाताशी चांगलं काही जर पडायचं असेल तर त्यासाठी मी शिफारस करतो आहे समग्र चिंटूची. नुकतीच समग्र चिंटू ही 38 भागांमध्ये चिंटूच्या संबंधीची पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत. पुरंदरे प्रकाशनानं हे एक मोठं काम केलेलं आहे. आपल्यापैकी अनेकांना कल्पना असेल की 1991 चिंटू आणि चिंटूच्या बरोबरीनं त्याचे बाकी बालसवंगडी राजू मिनी बगळ्या सतीशदादा त्यांचे आईबाबा ही सगळी पात्रं जन्माला आली आणि तेव्हापासून गेली 30 वर्ष चिंटूची मोहिनी आबालवृद्धांच्या मनावर कायमस्वरूपी ठसून बसलेली आहे. 1991 ग्लोबलायझेशनचं वारं वाहत असतानाच मध्यमवर्गीय कुटुंबांवर त्याचा जो परिणाम होत होता त्या सगळ्या पार्श्वभूमीवर खरं तर काहीसं हलकं फुलकं मराठी वर्तमानपत्रीय वाचकांना फारसं माहिती नसलेलं पण जे इंग्रजीमध्ये खूप प्रसिद्ध असलेलं असं चित्र मालिकांच्या स्वरूपामध्ये चुटकुले छोट्या गमती जमती अशा स्वरूपामध्ये चिंटू प्रसिद्ध होऊ लागला. आणि सुरुवातीच्या काळामध्ये कृष्णधवल रंगात असलेला चिंटू 2000 रंगीत झाला आणि मग चिंटू चिंटूच्या करामती चिंटूच्या गडबड गोष्टी अशा असंख्य स्वरूपामध्ये चिंटू ज्या पद्धतीनं प्रेक्षकांना वाचकांना भेटला त्याच्यामुळं त्यानं वाचकांच्या मनामध्ये आपलं आढळ असं एक स्थान निर्माण केलेलं आहे. गेल्या साधारण 30 प्रसिद्ध झालेल्या 6200 चित्रमालिकांचा हा संग्रह आहे जो पुरंदरे प्रकाशनानं प्रसिद्ध केलेला आहे. मी अशी शिफारस करीन की आत्ताची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये एकूण सामाजिक वातावरण ह्या सगळ्यामध्ये सोशल मीडियाच्या आक्रमणामध्ये मनामध्ये जी काही आत्ता आपल्या नकारात्मकतेचे ढग घोंघावत आहेत अशा परिस्थितीमध्ये चिंटू हा एक मोठा दिलासा आहे प्रत्येकच कुटुंबासाठी प्रत्येक व्यक्तीसाठी. त्यामुळं
आवर्जून आपण हा संग्रह बघावा. 38 भाग आहेत, तुम्हाला नक्की आवडेल घरात ठेवायला. कोणत्याही क्षणी कोणतंही पान उघडून त्याचा आनंद घ्यायला तेव्हा जरूर वाचा, जरूर घ्या, जरूर आपल्या घरामध्ये ठेवा अशी मी शिफारस करेन. धन्यवाद. आता अर्थातच या आठवड्याची वाचक प्रिय 5 पुस्तकं कोणती हे जाणून घ्यायचंय. टॉप 5 पुस्तकांबद्दल सांगतायत पुण्याच्या अक्षरधाराच्या संचालिका रसिका राठीवडेकर. नमस्कार, मी सौ रसिका रमेश राठीवडेकर, अक्षरधारा पुणे. आज मी तुम्हाला या आठवड्यातील टॉप 5 पुस्तकं सांगणार आहे. पहिलं पुस्तक आहे काश्मीर आणि काश्मीरी पंडित. काश्मीर हे एक कोडं आहे आणि काश्मीरी पंडित हे त्या कोड्यामधील कोडं आहे. तर या पुस्तकामध्ये त्या कोड्यामधील गुंता इतिहासाच्या आणि वर्तमानातील काही स्तोत्रांच्या आधारे सांगण्याचा प्रयत्न या पुस्तकामध्ये केलेला आहे. दुसरं पुस्तक आहे भारतीय जनता पक्ष, काल आज आणि उद्या. जगातील सर्वात मोठ्या पक्षाची यशोगाथा या पुस्तकामध्ये मांडलेली आहे आणि या पुस्तकाला प्रस्तावना दिलेली आहे माननीय देवेंद्र फडणवीस आणि डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांनी. तर सर्वांनी हे पुस्तक आवर्जून वाचावं असं आहे. यापुढील पुस्तक आहे विश्वास पाटील लिखित चंद्रमुखी. नुकताच प्रदर्शित झालेला चंद्रमुखी हा चित्रपट या कादंबरीवर आधारित आहे. चित्रपट प्रसिद्ध झाल्यानंतर या पुस्तकाला अजून प्रतिसाद मिळाला आहे. माणसाच्या 3 मूलभूत गरजा आहेत, त्यातील महत्वाची म्हणजे अन्न. अच्युत गोडबोले आणि अमृता देशपांडे यांनी अन्नाविषयीचा इतिहास या अन्न या पुस्तकामध्ये सांगितलेला आहे. सर्वांनी हे पुस्तक आवर्जून वाचावं असंच आहे. 5वं पुस्तक आहे वासी बेंद्रे लिखित छत्रपती संभाजी महाराज. मराठी देशा फाउंडेशननी नव्याने हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे आणि यामध्ये संभाजी महाराजांचं चरित्र यामध्ये लिहिलेलं आहे. तर ही आहेत या आठवड्यातील 5 लोकप्रिय पुस्तकं. धन्यवाद. ही होती या आठवड्याची टॉप 5 पुस्तकं. आजच्या भागात आपण सामाजिक विषय हाताळणाऱ्या एका कादंबरीविषयी बोललो, तसंच एका प्रेरणादायक आत्मकथनाबद्दलही जाणून घेतलं. आज टॉप 5 मध्ये कितीतरी वेगळे विषय आलेत. राजकीय पुस्तकापासून खाद्य संस्कृतीपर्यंत वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं सध्या लोकांच्या पसंतीस उतरताना दिसतात. म्हणून तर कायम म्हटलं जातं की घर बसल्या वेगवेगळ्या अनुभवांची शिदोरी देणारा एकच छंद आहे, तो म्हणजे वाचनाचा. तेव्हा हा वाचनाचा छंद जपूया आणि वाचत राहूया. पुन्हा पुढच्या आठवड्यात भेटूच. धन्यवाद. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.